आज आपण या व्हिडिओमध्ये वारंवार होणारा जो खोकला आहे, मग तो ओला खोकला असेल किंवा कोरडा खोकला असेल, त्याचप्रमाणे बऱ्याच जणांची तक्रार असते की त्यांच्या छातीमध्ये कफचं प्रमाण वाढलेलं असतं। बऱ्याच जणांना वारंवार थोड्या थोड्या कारणानिमित्त सर्दी देखील होत असते। मित्रांनो, हे सर्व घडत असतं ते वातावरणातील चेंजेसमुळे। बऱ्याच जणांना आपला घसा देखील त्यामुळे दुखत असतो। अशा अनेक तक्रारींवर बाजूला जे तुम्हाला स्क्रीनमध्ये झाड दिसते त्याच्या पानांचा वापर आपण करणार आहोत। मित्रांनो, या पानांचा वापर केल्यानंतर तुमचा कसल्याही प्रकारचा खोकला असेल, कोरडा असेल, ओला असेल किंवा वारंवार होणारी सर्दी असेल, हा जो उपाय आहे मित्रांनो, हा उपाय साधारण 4 वर्षापुढील सर्वजण करू शकतात। हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाहीये। हे जे झाड आहे आपल्या आजूबाजूला रस्त्याच्या कडेला शेतामध्ये किंवा शेताच्या बांधावर अगदी सहज उपलब्ध होऊन जातं। 12ही महिने या झाडाला पानं असतात, त्यामुळे कुठल्याही ऋतूमध्ये आपण याचा वापर करू शकतो। मित्रांनो, उपाय इतका इफेक्टिव्ह आहे की तुम्ही हा उपाय पहिल्यांदाच जेव्हा कराल त्याच वेळेस तुमच्या लक्षात येऊन जाईल की हा उपाय किती इफेक्टिव्ह आहे ते। चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता हा उपाय कसा, कधी, केव्हा करायचा ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात आपण या व्हिडिओमध्ये। जर तुम्ही अजून हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करा, कारण त्यामुळेच मला एक प्रकारची ऊर्जा आणि प्रेरणा देखील मिळत असते असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी। धन्यवाद मित्रांनो, हे जे झाड तुम्हाला दिसतंय हे आपल्या बोराचं झाड आहे, ज्याला आपण बोर, तुम्हाला माहित असेल, बोर फ्रूट त्याला म्हणतो आपण। बऱ्याचदा आता शहरामध्ये ही जी बोरं असतात ही खूप मोठी मोठी झालेली आहेत, म्हणजे हायब्रिड उत्पादन त्याचं आलेलं आहे। आपल्याला जर खोकला बंद करायचा असेल तर गावठी बोराचं झाड आपल्याला पाहिजे, जे की खेड्यागावांमध्ये अगदी रस्त्याच्या कडेला तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जाईल। अशा पद्धतीची ती पानं असतात, त्याची छोटी छोटी फळं असतात। तर मित्रांनो, या पानांचा वापर आपल्याला करायचा आहे। तो कसा करायचा ते आता आपण पाहूयात। जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण नवनवीन अपडेट्स तुम्हाला नियमित मिळत राहतील। तर मित्रांनो, आपल्याला जर खोकला खरोखर बंद करायचा असेल तर बघा, अशी मध्यम वयाची 4 पानं आपण घ्यायची आहेत। ती 4 पानं व्यवस्थित धुवून घ्यायची आहेत आणि चावून आपल्याला सेवन करायचे आहेत। मित्रांनो, एक पान चावून झाल्यानंतर थोडंसं थांबायचं आहे। चावण म्हणजे चावायचं असं की तो जो त्या पानांमध्ये जो रस आहे तो रस बाहेर निघेल, आपल्या घसामध्ये तो जाईल। कारण खोकला हा 2 प्रकारचा असतो, एक ओला खोकला आणि कोरडा खोकला। ओला खोकला मित्रांनो छातीमध्ये कफ झाल्यानंतर होत असतो। आपल्या छातीतला कफ बाहेर काढण्यासाठी आपलं जे शरीर आहे ते प्रयत्न करत असतं आणि त्यामुळे आपल्याला खोकला किंवा खोकल्याची उबळ येत असते। आणि मित्रांनो, कोरडा खोकला जो आहे तो व्हायरल इन्फेक्शनमुळे होत असतो। आपल्या घसामध्ये खवखव किंवा असं एक प्रकारचे त्रास आपल्याला होत असतो, घसा टोचत असतो कधी कधी। तर हे जे त्रास आहेत हे व्हायरल इन्फेक्शनमुळे होत असतात। तर मित्रांनो, हे पान चावून खाल्ल्यानंतर अशी सलग 4 पानं तुम्ही चावून खायची आहेत, जेणेकरून तो जो रस आहे तो आपल्या घशाला लागेल। आणि बघा मित्रांनो, हे पानं खाल्ल्यानंतर तुम्हाला लगेच तुमचा जो खोकला आहे तो बंद होऊन जाईल। जर खोकल्याचं प्रमाण अति प्रमाणात जास्त असेल तर दिवसातून तुम्ही हा उपाय 2दा करा। तुम्ही सलग आठवड्यावर हा उपाय करू शकता। तर यामुळे तुमचा जो खोकला आहे हा कायमस्वरूपी बंद होण्यास मदत होईल। आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल। तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर।